नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी यशस्वी असं काम केलं। सातत्याने सर्व शहरातील पदाधिकारी असतील सर्वांनी काम केलं, पण आपण थोडं त्याच्यामध्ये कमी पडलो। लोकांनी या ठिकाणी आपल्याला मतदान कमी केलं म्हणून आपण या ठिकाणी आपले नगरसेवक निवडून येऊ शकले नाहीत। ठीक आहे, तरी सुद्धा आम्ही लोकांच्या सेवेमध्ये सातत्य ठेवणार आहोत। आमचा पिंटू गावडे सारखा कार्यकर्ता या वेंगुर्ला शहरात असेल, वेंगुर्ला तालुक्यात असेल, संपूर्ण जिल्ह्यामध्ये समाजसेवेच्या माध्यमातून सातत्याने झटणारा असा कार्यकर्ता या निवडणुकीच्या समोर गेला। आणि या समोर गेल्यानंतर दीपकबाई असतील, उदय सामंत साहेब असतील, सर्वांनी, आमचे जिल्हा प्रमुख असतील, या वेंगुर्ला शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे काही करता येईल त्या सर्व गोष्टी केल्यानंतर सुद्धा आपण कुठेतरी कमी पडलो। आणि मी सातत्याने गेली 4 वर्ष या वेंगुर्ला नगरपालिकेच्या माध्यमातून म्हणा, तालुक्यात म्हणा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमच्या मतदारसंघामध्ये म्हणा, दीपकबाईंच्या माध्यमातून विकास करण्याचं काम सातत्याने केलं। आणि हे कुठेतरी आम्ही कमी पडलो की काय अशी भावना आमच्या मनामध्ये सातत्याने आज राहिलेली आहे। परंतु असो, या निवडणुकीच्या माध्यमातून आज शिवसेना भाजपचं या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या राज्याचे नेते, भारताचे माजी केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि या लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार नारायणराव राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज महायुती या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेली आहे। आणि महायुती होत असताना सर्व भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, तिन्ही पक्ष या ठिकाणी एकत्र येऊन राणेसाहेब जो शब्द देतील, राणेसाहेबांनी ज्या पद्धतीने या जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न केले, या राज्याच्या विकासासाठी प्रयत्न केले, त्यांच्यावर विश्वास ठेवून सर्व जे पदाधिकारी असतील, आमच्या शिवसेना पक्षाचे असतील, भारतीय जनता पक्षाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, सर्वांनी विश्वास ठेवून आपण जर टीव्ही चॅनलच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून गेल्या 2 दिवसापासून जर आपण पाहिलं असेल तर महायुती कशा पद्धतीने सिटीचं वर्गीकरण केलेलं आहे ते विस्तृतपणे या जिल्ह्यामध्ये त्यांनी मांडलेलं आहे। आणि आज खऱ्या अर्थाने वेंगुर्ला तालुक्याला आपल्या सर्वांना माहिती आहे की 9 वर्षापूर्वी ही निवडणूक झाली। शिवसेना या वेंगुर्ला तालुक्यामध्ये 2 आमचे जिल्हा परिषद सदस्य होते आणि 2 सदस्यापैकी आमचा महापण मतदारसंघ असेल, तुळस मतदारसंघ असेल, या ठिकाणी आमचे मतदार लोकांनी उत्स्फूर्तपणे केलं आणि ते निवडून आले। म्हणून काल सुद्धा दीपकबाईंनी सातत्याने या आपल्या मतदारसंघामध्ये अन्याय होता कामा नये, माझ्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या पदाधिकाऱ्यांनी सातत्याने जे काम केलं, लोकांच्या करिता जो आदेश आपण द्याल तो लोकांपर्यंत पोहोचवला आणि लोकांनी त्या निमित्ताने आपण सांगाल त्या ठिकाणी लोकांच्या करिता सर्व लोकांना एकत्र करून, पदाधिकाऱ्यांना एकत्र करून आपण निवडणूक लढलो आणि मोठ्या संख्येने, मोठ्या मताधिक्याने आपण खासदार राणेसाहेब असतील, आमदार माननीय दीपकबाई केसरकर असतील यांना निवडून दिलं आणि एक इतिहास या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडला। खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमचे 2 आमदार आहेत आणि एक भारतीय जनता पक्षाचा आहे, म्हणजे ताकद शिवसेना पक्षाची आहे। परंतु मी आपल्या सर्वांना नम्रपणे सांगतो की गेल्या 1 वर्षाच्या कालखंडामध्ये आमदार दीपकबाई केसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या या सावंतवाडी मतदारसंघामध्ये संजू परब यांना जिल्हा प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने आणि केसरकर साहेबांच्या विनंतीने केल्यानंतर त्यांनी सुद्धा या तिन्ही तालुक्यामध्ये सातत्याने लोकांशी संपर्क ठेवला। अनेक प्रवेश त्यांनी या ठिकाणी सावंतवाडी मतदारसंघामध्ये घेतले, अनेक सरपंच आपल्या पक्षामध्ये आणले, या ठिकाणी दोडामार्गामध्ये आणले, वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये गेल्या वेळी सुद्धा लोक आले, काही जण आपल्यापासून थोडे लांब गेले। ठीक आहे, देवाणघेवाण ही चालू असते, परंतु आपण ज्या पक्षावर निष्ठा ठेवली,
शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या 4 वर्षामध्ये जो अमूलाग्र बदल या राज्यामध्ये झाला आणि हा बदल होत असताना या मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर साहेबांचं नेतृत्व या आमच्या विधानसभेला या तिन्ही तालुक्याला लाभलं आणि आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने विकासामध्ये आपण कुठेही कमी पडलेलो नाही। परंतु आजची निवडणूक प्रक्रिया ही एक वेगळी झालेली आहे आणि या प्रक्रियेमध्ये सातत्याने लोकांशी संपर्क ठेवणं, लोकांच्या असणाऱ्या महत्वाकांक्षा पूर्ण करणं, सर्व अर्थाने आपण कुठेतरी कमी पडतो। परंतु विकास जर म्हटलात तर या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये केसरकर साहेबांच्या माध्यमातून अनेक योजना या मतदारसंघामध्ये आपण राबवल्यात, आपल्या पदाधिकाऱ्यांनी राबवल्या, आपल्या कार्यकर्त्यांनी राबवल्या, आपल्या महिला वर्गाने राबवल्या आणि मग आज आपण या विधानसभेमध्ये जे आमचे आमदार केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या मार्गदर्शनानुसार आपण ज्या 2 या ठिकाणी शिवसेना पक्षाचे आपले जे कॅन्डिडेट आहेत, जे आपले उमेदवार आहेत, 5 पंचायत समिती आणि 2 जिल्हा परिषद आपण या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आज आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी उबाटा सेनेमधून आपलं जे तुळस गाव आहे, तुळस मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचे आपल्याच पूर्वी पक्षामध्ये तालुका प्रमुख होते, अनेक वर्ष त्यांच्याच मिसेसने पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे आणि आजचा जो बदल आहे राज्यामध्ये, जो शिवसेना भाजप दोन्ही पक्षाचं सरकार आहे आणि गेल्या अनेक निवडणुकांमध्ये जे सातत्य शिवसेना भाजपने ठेवलेलं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज मुंबई असेल, ठाणा असेल, अनेक ठिकाणी जो आमूलाग्र बदल झाला, या बदलाकरिता अनेक कार्यकर्ते दीपकभाईंच्या या ठिकाणी असलेल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उबाटामधून आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतायत। प्रथम मी आमच्या शिवसेना पक्षाचे प्रभारी तालुका प्रमुख सचिन देसाई यांना विनंती करेन की दीपकभाईंचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन आजच्या या प्रसंगी त्यांचं स्वागत करावं। आदरणीय आमदार दीपकभाई केसरकर, त्याचप्रमाणे आमच्या शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख यांचंही आपण स्वागत करावं। संजू परब, बाकी सर्वांना गुलाब पुष्प देऊन सर्वांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं अशी विनंती करतो। आमचे काशीनाथ नार्वेकर असतील, आमचे गावडे साहेब असतील, आंबोलीचे आमचे तालुका प्रमुख, त्यानंतर आमचे साळगावकर मॅडम असतील, आमचे सिंधुदुर्ग जिल्हा आमचे सुनील डुबे उप जिल्हा संघटक आहेत, आमचे या ठिकाणी पिंटू गावडे, स्वप्नील गावडे, टीना अल्मेडा, सर्वांचं या ठिकाणी स्वागत आमचे साळगावकर मॅडम करतायत। आमचे कौशिक परब, संजय गावडे, सर्वांचं आम्ही या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि सचिन देसाई यांचं सुद्धा काशीनाथ नार्वेकर हे स्वागत करतायत। खरं तर स्वागत करण्यापूर्वीच मी ही सर्व स्टोरी का सांगितली, कारण या मतदारसंघामध्ये अनेक आमच्या पदाधिकाऱ्यांची सातत्याने मागणी होती की केसरकर साहेबांच्या बरोबर त्यांच्या सहवासामध्ये ते ज्यावेळी वेळ देतील त्या वेळामध्ये आम्हाला त्यांच्याशी चर्चा करायची आहे। काही वेळा दीपकबाईंचा प्रभाव एवढा आहे की त्यांच्या तब्येतीमुळे काही वेळा त्यांना प्रत्येक गावागावामध्ये जाता येत नाही, तरी पण सातत्याने जेवढं काही संपर्क साधता येईल, जेवढं काही ज्या ज्या लोकांना भेटता येईल, ज्या ज्या गावामध्ये जाणं शक्य असेल त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न ते सातत्याने करत असतात। तरी पण माझ्या वेंगुर्ला तालुक्यातील शिवसेना पक्षाचे आमचे सर्व पदाधिकारी सातत्याने दीपकबाईंची भेट घेण्यास बाईंची भेट होते। काही वेळा
अनेक कार्यक्रमाच्या अनुषंगाने मुंबई एकनाथ शिंदे साहेबांनी काही जबाबदाऱ्या दिल्या असतात, काही मीटिंग असतात, या त्यांना भेटणं शक्य होत नाही. परंतु आज मी बाईंना विनंती केली की आपल्याला या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या करिता आपण या ठिकाणी पक्षप्रवेश, कारण आज आपल्या तुळस असेल, मठ असेल, पाल असेल, या सर्व ठिकाणीहून अनेक मंडळी बाई प्रवेश या ठिकाणी करतायत आणि त्यांची इच्छा आहे की आपण स्वतः या ठिकाणी यावं आणि त्यांचा प्रवेश आपल्या हातून झाला पाहिजे. आपली या ठिकाणी शाल आपण स्वतः, एक मायेची शाल त्यांच्या प्रत्येकाच्या गळ्यात आपण घालावीत आणि अशी त्यांची इच्छा आहे. आमचे संजीव परब तर सातत्याने पक्षप्रवेश घेण्यासाठी उत्सुक असतात. कुठे कुठे पक्षप्रवेश घ्यायचा असेल तिथे तिथे केव्हाही यायला ते तत्पर असतात. त्यांनी तर सावंतवाडी तालुक्यामध्ये धमाकाच लावलेला आहे. अनेक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सातत्याने आपल्या सावंतवाडी तालुक्यामध्ये ते पक्षात घेत असतात. निवडणुकीच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून सुद्धा सावंतवाडी नगरपालिकेमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, नगरसेवक म्हणून प्रचंड मताने सुद्धा ते त्या ठिकाणी निवडून आले आणि जिल्हा प्रमुख म्हणून त्यांचं काम सुद्धा तिन्ही तालुक्यामध्ये अतिशय चांगलं आहे. आज या निवडणुकीच्या माध्यमातून मी त्यांना एकच विनंती करेन की आपण या वेंगुर्ला तालुक्यामध्ये जास्त असा वेळ द्यावा संघटनेच्या करता, अशी सर्वांची इच्छा आहे. आमच्या वेंगुर्ला शहराचे उबाटा पक्षाचे शहर प्रमुख अजित राऊळ असतील, तालुका उबाटाचे प्रमुख बाळू या ठिकाणी परब असतील, सर्वजण या ठिकाणी परब साहेब प्रवेश करतायत. बाईंना सर्वांशी बाईंचे अतिशय जवळचे सातत्याने प्रत्येक सुखदुःखामध्ये दीपकबाई प्रत्यक्ष जरी नाही आले तर त्यांचा फोन त्यांना संपर्कामध्ये असतात. आज या निवडणुकीच्या करता तुळस असेल आणि आमचे मापण या दोन्ही मतदारसंघामधले आमचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सुद्धा बाई स्वागत करणार आहेत. पंचायत समितीच्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये थोडस आज रात्रीपर्यंत निश्चिती होईल. आमच्या सुद्धा शिवसेना पक्षाची निश्चिती झालेली आहे, परंतु आपला मित्र पक्ष भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, या संदर्भातले काही गोष्टी पालकमंत्री महोदय असतील किंवा त्यांचे जे काही भाजपचे पदाधिकारी असतील त्यांची वेगवेगळ्या लेवलवर चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे आपण काही नावं आत्ता ह्या क्षणी डिक्लेअर करणार नाही आहोत. परंतु 5 सदस्य पंचायत समिती आणि 2 जिल्हा परिषद हे दीपकबाईंच्या समोर या ठिकाणी नक्की झालेला आहे. परंतु आज महत्वाचा कार्यक्रम या ठिकाणी हा पक्षप्रवेशाचा आहे. तत्पूर्वी आपल्या शिवसेना पक्षाचे जे प्रभारी प्रमुख आहेत, आमच्या तालुका प्रमुख, त्यांना विनंती करेन. खरं तर प्रस्तावनेच्या अनुषंगाने मी सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण शिवसेना पक्षाचा जो प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉलला कुठे बाधा येता कामा नये म्हणून या ठिकाणी थोडक्यात 2 मिनिटांमध्ये आपण सुद्धा शिवसेना पक्षाच्या या संपूर्ण मतदारसंघामध्ये 10 पंचायत समिती सदस्य असतील, 5 जिल्हा परिषद सदस्य असतील, या ठिकाणी 2 शिवसेनेचे जरी असले आणि 3 भाजपचे जरी असले तरी सर्व आपण एकच आहोत, अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीचा मेसेज हा सर्व मतदारांपर्यंत, सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सर्वांना निवडून आणणं हे आपलं काम आहे. आमदार साहेबांचं सातत्याने सर्वांनाच या ठिकाणी बरोबर घेऊन जाणं हा त्यांचा अजेंडा हा गेले अनेक वर्षाचा आहे. सातत्याने आपल्या सर्वांना माहिती आहे, काही जणांना काही वेळ राग येतो की भाई दुसऱ्या पक्षाच्या लोकांना त्या ठिकाणी जास्त त्या ठिकाणी मदत करतात, परंतु पूर्वीपासूनच त्यांचा अनेक वर्षापासून या मतदारसंघ असेल किंवा सावंतवाडी शहर असेल, सावंतवाडी तालुका असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, त्यांच्या अनेक वर्षाच्या नगराध्यक्ष असतील, त्यानंतर आमदार असतील, मंत्री असतील, सातत्याने लोकांना मदत करणं, तो कोणत्या पक्षाचा आहे, तो कोणत्या जातीचा आहे, तो कोणत्या धर्माचा आहे हे न बघता परमेश्वराने जी आपल्या ताकद दिलेली आहे या ताकदीचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी केला पाहिजे, लोकांच्या विकासासाठी केला पाहिजे.
हे सातत्याने ध्येय समोर ठेवून अशा पद्धतीचं काम करणारा नेता म्हणजे दीपकभाई आहेत. त्याच्यामुळेच परमेश्वराचे सुद्धा आशीर्वाद त्यांच्या मागे उभे असल्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता आज आपल्या समोर उभा आहे याचं सांगायला मला गर्व वाटतो. आणि याच मार्गाने आपण चालल्यानंतर सातत्याने संघटना किंवा आपल्या या ठिकाणी लोकांचा विकास करणं आपल्याला साध्य होतं. अनेक करोडो रुपयाचा निधी या वेंगुर्ला शहरासाठी असेल, या वेंगुर्ला तालुक्यासाठी असेल, या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी असेल, टुरिझमच्या माध्यमातून असेल, हा दीपक भाईंनी अनेक लोकांना, अनेक या ठिकाणी राज्यस्तरीय अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना भेटून या ठिकाणी मंजूर करून घेतलेला आहे. ते लोक कधीही विसरणार नाहीत याची मला खात्री आहे. परंतु इलेक्शनची जी प्रक्रिया आहे ह्या प्रक्रियेमध्ये आपल्याला खरं तर झोकून द्यावं लागतं आणि हे इलेक्शनची प्रक्रिया कशा पद्धतीने राबवावी, आपला उमेदवार निवडून येण्याकरिता कशा पद्धतीने मार्ग आखावा याची थोडीशी स्ट्रॅटेजी सुद्धा केसरकर साहेब असतील आणि आमचे जिल्हा प्रमुख आज आपल्या या पक्ष प्रवेशाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. मी यापूर्वी सचिन देसाईंना 2 मिनिटात आपण प्रभारी तालुका प्रमुख असल्यामुळे याचं थोडंसं 2 मिनिटांमध्ये आपण मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो. आणि त्यानंतर पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर जे काही वक्ते बोलतील ते पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम झाल्यानंतर बोलतील. मी विनंती करतो सचिन देसाई.